आता आपण सुरू करतो मालवणी अल्फाबेट. ए फॉर आंबो, बी फॉर बांगडो, सी फॉर चुलतो, चाकरमानी, चुलतो, चाकरमानी, चुलतो, चाकरमानी, चुप रहा. डी फॉर धोंडे, ई फॉर इस्टेक, एफ फॉर फकांडे, जी फॉर गाराणा, एच फॉर हुमले, आय फॉर जे फॉर के फॉर करंदा, एल फॉर लोटो, एम फॉर मोगडो, एन फॉर निस्टेक, ओ फॉर ओरस, पी फॉर पाडो, क्यू फॉर चाडो, आर फॉर रोका, एस फॉर सुका, टी फॉर तटकी, यू फॉर उडो, आणि व्ही फॉर वाळा, आणि डब्ल्यू फॉर वाई जरा सरा, आणि एक्स फॉर काय रे? सर्च कर बरे. एक्स फॉर काय नाहीये ना. वाय फॉर येडो. झेड फॉर झाला. हो तो बघा इलो. ए फॉर एवढी वर्ष खय होतस. बी फॉर बायला किचार ह्याच्या. सी फॉर चुलतो चुलते असाच म्हणान गप राहुलय. रे डी फॉर दरवाजात उभं राहून किती भांडतास रे. आत येवा. ई फॉर इष्टेकीसाठी इलो हातो. एफ फॉर फुशारके मारा नको जास्त. जी फॉर गप रावा रे मेल्यांनू. एच फॉर हिस्सो आमचो पण हा. आय फॉर आय बघलस. जे फॉर जेवून घेवा मगे बोला. के फॉर काही एक नको. हा. के फॉर कायदेशीर आता जातलो. एल फॉर लायकी हा. एम फॉर मुंबईत जाऊ कोणी सांगितलं होता. एन फॉर नाईलाज होतो आमचो. ओ फॉर ओरडूक लावू नका रे या वयात. पी फॉर पै गोळा करून या सगळा जमवलं. क्यू सिर्फ इन्हें देने के लिए. आर फॉर रस्त्याकडची जमीन पण ह्यांनी गिळल्यानी. एस फॉर सोक्ष मोक्ष काय तो लावून टाकाच. टी फॉर थोरलो असे मी या ध्यानात असू द्या. मग यू फॉर उतानी पडतलं सगळ्या प्रॉपर्टीवर. व्ही फॉर वाडवडिलांचो थोडं तरी आदर ठेवा रे. डब्ल्यू फॉर वैताग गेलो आता सगळ्या भांडणाचो. एक्स फॉर सागोती वडे केल्यात औशीने. एक्स फॉर सागोती वडे. एक्स फॉर सागोती वडे. वाय फॉर येवा सागोती वडे आपलेच असत. झेड फॉर झाला गेला तर सगळा इसरून जावा नि नवीन बाराकडे लिवा. आणि ए फॉर एकत्र येवा. ए फॉर आमच्या चाळीत स्वागत असा. बी फॉर बेडरूम नाही पोटमाळो असा. सी फॉर चिंपाट घेऊन जातो. डी फॉर डेव्हलपमेंटची वाट पाहतो. ई फॉर इलेक्शनच्या काळात सगळे धावतात. एफ फॉर फुसकेबान सोडतात. जी फॉर गोटे भवरे पतंग हायच उडवलं. एच फॉर हमरी तुमरीवर जर इलास तर थयच उडवलं. आय फॉर आयशी बापसाची कृपा. एकमेकांच्या घरात जे फॉर जेवणाची टोपा. के फॉर कौलारू घरा आता 1+1 झाली. एल फॉर लगीन झाल्यावर जोडप्याक वरची रूम खाली. एम फॉर मयत झाला तर अख्ख्या चाळीत दुःख होता. एन फॉर नळावैली भांडणा झाली तरी अख्ख्या चाळी कूत येता. ओ फॉर ओनरशिप हाय. पी फॉर पागडी हाय. क्यू फॉर क्वेश्चन असो हा की पाण्याचा नंबर कधी येतलो. आर फॉर रवा कोणी इला तर 10x10च्या खोलीत कांदो होतलो. एस फॉर सत्यनारायणाची पूजा हाय दर वर्षाक होता. टी फॉर तुळशी कडली वाट घुस घेऊन जाता. यू फॉर उन्हाळ पोरा नाही तर व्ही फॉर वेळेक मदतीक धावणारी. आयुष्य चालला. डब्ल्यू फॉर वाईट आठवणी गाळीत. एक्स फॉर एक्स सगळ्या रवायच्या माझ्या चाळीतल्या चाळीत. वाय फॉर यारो की यारी. झेड फॉर झोपडपट्टी म्हणान हिनवू नका. पहिली बातच न्यारी. ए फॉर आपल्या भांडूप मध्ये राहतो. बी फॉर भाऊ वडापाव खातो. सी फॉर चाळीत आमचं घर. डी फॉर डोंगर चढूची मरमर. ई फॉर इंग्रजकालीन वारसो. एफ फॉर फुकटचं दाखवू नका आरसो. जी फॉर गाडव नकेक मच्छी गावतं स्वस्त. एच फॉर हलवो बांगडो पापलेट वाहराक करतो फस्त. आय फॉर आई गाव देवीचो पंचक्रोशीत मान. जे फॉर जंगल मंगलच्या गणेश मंदिराची कलाकुसर छान. के फॉर कोकणी माणसामुळे हाय कोकण नगर झालो. एल फॉर लालबाग परण नंतर मराठी माणूस हायच तरी लो. हाय एम फॉर माडाची सोडणा.
आणि एन फॉर नळा वहिनी भांडणा. ओ फॉर ओपी साइन. पी फॉर पाईपलाईन. बिल्डिंगची. क्यू फॉर कतारे भावा. आर फॉर रिडेव्हलपमेंटच्या गावा. एस फॉर साहिल सांगितला की एस फॉर साई विहारला जातो. टी फॉर टेंबीपाडा. टी फॉर तुळशीतपाडा आमच्या काळजात ठेवतो. यू फॉर उत्साही मित्रमंडळची देवी नवसाक पावता. व्ही फॉर विजय क्रीडा मंडळची अँब्युलन्स संकट समयी मदतीक धावता. डब्ल्यू फॉर वॉटर फिल्टर प्लांट संपूर्ण मुंबईत पाणी पुरवता. एक्स फॉर क्रिसमस असो वा दिवाळी बाबलो नवीन कपडे घालून मिरवता. व्हाय फॉर युवक इथलो आता कला क्रीडा शिक्षणात पुढे जाता. झेड फॉर झगडो मारामारी गुन्हेगारी ही भांडूपची ओळख आता रवली फक्त एक दंतकथा. ए फॉर आपल्या डोंबिवलीत स्वागत असा. बिफोर बाहेर, बिफोर ब्रिज खाली, बिफोर बेकार गर्दी असा. अरे या नेहमीच असा. सी फॉर चलत जाऊया घराकडे. चल. हे मेले हायसून. हा. डोंबिवली डी फॉर डेव्हलपमेंटचा आरसा. चालवतो ई फॉर एज्युकेशनचा वारसा. एफ फॉर फडके रोडची दिवाळी पहाट आणि पाडवोत्सव वाढवता डोंबिवली निशान. जी फॉर गावदेवीचो पंचकृषीत मान. डोंबिवलीची लोका. एच फॉर ह्युमरस. आय फॉर इंटेलिजंट असत. जे फॉर जेवलीस का. बघा असे पण नमुने असत. एकदा पु ल देशपांडे म्हणाले होते काय डोंबिवलीत अनेक कार आहेत. कार म्हणजे के फॉर कलाकार चित्रकार पत्रकार मूर्तिकार संगीतकार असे अनेक कार आहेत. तुम्ही कोणते कार. आम्ही फक्त डोंबिवलीकार. अरे वा. एल फॉर लय भारी. एम फॉर मराठी माणसं इथली दर्दी. हे, गुलाबी साडी आणि लाली लाली ला. आणि या रील्सच्या जगात एन फॉर नाटक करतात हाऊसफुल गर्दी. डोंबिवलीत गावतात ओ फॉर ऑर्गॅनिक भाज्या मस्त. भूक लागली असत तर जागोजागी पी फॉर पोळी भाजी केंद्र स्वस्त. क्यू फॉर काही वर्षात पीक बदल जाता. आर फॉर रस्ते झाले कॉन्क्रीटचे मिटल्या मातीच्या पाऊल वाटा. पण हायवे कनेक्टिव्हिटीसाठी एस फॉर शीळ फाटा. आणि वेस्ट वाल्यांसाठी लेटेस्ट मानकोली फाटा. चल किक मार. टी फॉर टेकडीवर टाइमपासला येतो. वरून बदललेला डोंबिवली पाहतो. यू फॉर उंच उंच कॉम्प्लेक्सच्या गर्दीत. व्ही फॉर वाड्या अजूनही टिकून. डब्ल्यू फॉर वर्ल्ड मध्ये दिशा फिरलो दाही पण डोंबिवलीची एक्स फॉर झेरॉक्स कुठेच मिळाली नाही. वाय फॉर यवाट. डोंबिवली आपलाच असा. झेड फॉर झालो व्हिडिओ. आता लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. ए फॉर आपल्या कोकणातलं वयो पण मुंबईत राहणारच वयो. बी फॉर बिल्डिंग मधलं होयो. सी फॉर चाळीत राहणार नको. डी फॉर डोंबिवलीतलो असा. हो पण डी फॉर डोंबिवली पण मुंबईतच इला. ई फॉर इस्टेट किती. एफ फॉर फोंड्यात जमीन हा. जी फॉर गव्हर्नमेंट जॉब बोल वयो. एच फॉर हुंडो मागणार नको. आय फॉर ऐकून घेणार वयो. जे फॉर जा बनवशीत घेणार होयो. के फॉर किलेश करणार नको. रे कप्रवा. एल फॉर लग्नाचा खर्च अर्ध अर्ध. एम फॉर मानपानाचं रुसू फुगू नको. नाहीतर एन फॉर निंदाना लसती आमची होता. ओ फॉर ओळख काढा पोराची. बी फॉर प्रेमा बिमाची लफडी नाही येत ना. क्यू फॉर क्वेश्चन बरोबर हा. मगे आर फॉर रस्त्यावर पडला नाही माझा फॉर. एस फॉर सेपरेट व्हाय सगळा. टी फॉर टॉयलेट बाथरूम घरात वया. यू फॉर उन्हात अनात फिरूची सवय नाही ना तिका. तिका फोर व्हीलर होईल. नाहीतर व्ही फॉर वाटोळा लावतालच माझ्या पोराचा. डब्ल्यू फॉर वेटिंग मध्ये बरीच स्थळं असत पण तुम्ही चांगले दिसलात म्हणून तुमच्याकडे येलो. नाहीतर एक्स फॉर वाय फॉर एवढ्या तुमच्या अपेक्षा. मग मुलीचं शिक्षण किती. आणि ती कामात खय जाता. झेड फॉर झाला तुमचा सुरू. नको आमच्या स्थळ. अहो पण ए फॉर एकुलता एक होया. बी फॉर बापूस काही कामाक जाता. सी फॉर चपात्या गोड लाटतस ना. डी फॉर देवपूजेची आवड हा ना. ई फॉर इंग्रजी बोलू घेता. एफ फॉर फास्ट फूड बनवू घेता. म्हणजे माका डायबिटीसची गोळी चालू असत म्हणून माका फास्ट फास्ट फूड लागता. जी फॉर गपरावा. आहे. जी फॉर गोरा पोर वया. एच फॉर हुंडो नको आमका पण जा काय द्याल तो सो कोशीने द्यावा. आय फॉर आयफोन देवा. हा. जे फॉर जा सांगाता ऐकत ना. के फॉर कायद्यात राहत ना. एल फॉर लग्नात फोटोग्राफरचा खर्च तुमचं. एम फॉर मुलीचं शिक्षण किती. एन फॉर नोकरीक जाता ना. हा. ओ फॉर ओळख काढा कामार. ई फॉर परमनंट हा की नाही तर कळाक नको.
क्यू फॉर क्वेश्चन बरोबर असा. आर फॉर रुखवतीच्या पैशांसाठी रडायचं नाही. एस फॉर साडी कंपल्सरी. आता टी फॉर टेस्टिंग. चल चालून दाखव, गाऊन दाखव आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेवण बनवून दाखव. उगाच काय टेस्टिंग बिस्टिंग, मेन टेस्टिंग असून बाकी. व्ही फॉर वर्षात नातू आणून दाखव. डब्ल्यू फॉर वाढ वडिलांची परंपरा असा. वर्षात नातू. नाहीतर एक्स फॉर काय फॉर एवढ्या तुमच्या अपेक्षा आणि मुलाचं शिक्षण किती आणि तो नोकरीला कुठे. झाला तुमचा सुरू. नको अहो पण ए फॉर आपल्या दिव्यात स्वागत असा. बी फॉर ब्रिजचं काम सुरू असा. म्हणून ईस्टला सी फॉर चालत जाऊचा लागता. डी फॉर दिवागाव. ई फॉर इष्टेकीचे वाढतात भाव. एफ फॉर फास्ट गाडी हय थांबता. जी फॉर गावची गाडी पण गावता. एच फॉर हक्काचा घर. आय फॉर आई वडिलांची पुण्य. जे फॉर जलता है डम्पिंग ग्राउंड. के फॉर कोकणी माणसाचा सेकंड होम. हे सामान घ्या रे. एल फॉर लोन होताना बोंबा बोंब. काय सामान घ्या रे चला. एम फॉर मैदानात देवा महोत्सव भरता. एन फॉर नाक्यावर ट्रॅफिक पण भरता. ओ फॉर ओरिजिनल माणसांची. पी फॉर प्युअर नाती. म्हणा दिवा सोडून तो. क्यू फॉर क्वेश्चन उरत नाही. आणि आमचं मध्यस्थी पण सांगता. आर फॉर रेंट कमी. एस फॉर सुविधांची हमी. हा आता कधी कधी टी फॉर टँकर येता आणि यू फॉर उन्हाळ्यात लाईट पण जाता. दिव्याची लोक. व्ही फॉर व्हेरी नाईस. हे पण डब्ल्यू फॉर वाकड्यात गेलास तर एक्स फॉर म्हणजे समजून जा. म्हणजे ए काय. वाय फॉर यवा. दिवा आपलोच असा. झेड फॉर झालं व्हिडिओ. आता लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.